होम प्रोडक्शन ट्रेक म्हणतो तसं होम प्रोडक्शन सायकलिंग ट्रिप होती. माटुंग्याला नाश्त्यासाठी थांबलो तर तेव्हा आम्ही पूर्ण असं प्लॅन बनवला होता. मला नुसतं टेन्शन होतं कारण मी खूप ऐकलं होतं की खूप घाट आहेत, खूप वर खाली वर. तुम्ही प्लॅन कसा केलात अख्खा सायकलिंग? म्हणजे तुमचं काय आयटिनरी कशी प्लॅन केली? तुमचं सपोर्ट स्टाफ किंवा मेडिकल किंवा अबाउट टेक्निकल्स ऑफ सायकलिंग? सो हाऊ डिड यू ऑल प्लॅन अँड मॅनेज ऑल दॅट स्टफ? पहिलं म्हणजे ही ट्रिप सेल्फ सपोर्टेड होणार होती. म्हणजे मी काही मित्रमैत्रिणींना विचारलं होतं की यू वर मोस्ट वेलकम टू जॉईन अस. पण आम्ही तो 6-7 दिवसाचा प्रोग्राम केलेला, त्यामुळे तेवढा वेळ नव्हता कोणाकडे. कारण ते जर गाडीत असेल त्यांना 7 दिवस गोव्याला जायला लागले असते तसं. कारण आमच्याबरोबर आम्ही ॲव्हरेज 80 to 90 किलोमीटर प्रत्येक दिवशी करायचं असा प्लॅन केलेला. कारण 500च्या वरती आहे पूर्ण किलोमीटर. म्हणजे 500, कारण आमचं मेन म्हणजे प्लॅन होता की मुंबई म्हणजे इकडनं चेंबूरच्या घरापासून माझं जे गाव आहे हरमल किंवा अरंबोल, तिकडच्या घरापर्यंत सायकलिंग करायचे. म्हणजे ते गोव्यात येतं, त्यामुळे मुंबई ते गोवा तिथपर्यंत. कारण जे बाकी स्टेट युनिटचं आणि जे ट्रिप जी आहे ती पणजीपर्यंत असते. पण मला पणजीमध्ये माझं कोण नाही आहे, माझं हरमलमध्येच आहे, त्यामुळे आमची ट्रिप हरमलमध्ये एंड होणार होती. तर तसं आम्ही किलोमीटर्स हे बघितले किती आहे आणि ॲव्हरेज काढलं की किती प्रत्येक दिवशी आम्हाला सायकलिंग करावं लागेल. आणि मग तशा ह्यानी की पुढे पाठी जरा म्हणजे एकदम बरोबर 80 किंवा 90च प्रत्येक दिवशी थोडं वर खाली होत होतं. कारण तसं मग जिथे राहायच्या जागा त्या पण आम्ही म्हणजे डिसाईड केल्या कुठे राहायचंय. तर एक रफ प्लॅन होता, म्हणजे एकदम. कारण हे होम प्रोडक्शन, जसं आपण म्हणतो होम प्रोडक्शन ट्रेक म्हणतो तसं होम प्रोडक्शन सायकलिंग ट्रिप होती, एक्सपिडिशन होती. एकदम हार्ड अँड फास्ट काहीच नव्हतं. आम्ही एक आयडिया की हां इथपर्यंत आपण आज जाऊ शकतो किंवा दुसऱ्या दिवशी इथपर्यंत आपण ट्राय करायचं आणि जमलं तर सनसेट पर्यंत सायकलिंग करायची. कारण आपण कोस्टल रोडवर आहोत तर आपल्याला छान एक सनसेट बघायला मिळेल. तर तसं आम्ही एकदा सायकलिंग करतच मुंबई हे जे वरळीचं सायकलिंग ट्रॅक झालंय, तर तिथे अनिल, अमित, मी, चेतन आम्ही भेटलो आणि आम्ही मग जे माटुंग्याला नाश्त्यासाठी थांबलो तर तेव्हा आम्ही पूर्ण असं प्लॅन बनवला की प्रत्येक दिवशी किती करायचे आणि कुठच्या तारखेला निघायचं कोणाला. कारण प्रत्येक जण वर्किंग असल्यामुळे त्यांचे डेट्स आणि हे सगळं प्लॅनिंग करत करत मग डिसाईड झालं की 21 तारखेला निघायचं. आणि जसं मी म्हटलं आधी की रफ प्लॅन होता, काहीच असं म्हणजे फिक्स्ड फायनल काहीच नव्हतं. ते इट वॉज ओपन टू ऑल्टरेशन आणि ओपन टू म्हणजे सजेशन्स. तर तसं आम्ही डिसाईड केलं आणि पहिल्या दिवशी नागावला जायचं असं डिसाईड केलं. तर त्यामुळे आणि मेडिकल म्हटलं तर आमची वेगळं असं काही किट नव्हतं. प्रत्येकाने आपले जे मेडिसिन्स आहेत ते कॅरी केले. आणि टेक्निकल म्हटलं तर मला एवढं टेक्निकल नॉलेज नाही आहे सायकलिंगचं. पण मी 2 रायडर्स बरोबर जात होते ज्यांना भरपूर नॉलेज होता म्हणजे सायकल्सबद्दल. अनिल तर एन्सायक्लोपीडिया आहे सायकलिंगबद्दल. आणि अमितला पण सायकलिंग भरपूर करतो, त्यामुळे ही ऑल्सो नोज द टेक्निकॅलिटीज ऑफ अ बायसिकल आणि कसं टायर म्हणजे पंक्चर झालं तर काय करायचं आणि कशी म्हणजे एव्हरीथिंग अबाउट सायकलिंग अँड सायकल. हां, तर त्यामुळे मी एकदम बिंदास्त होते. मला काहीच टेन्शन नव्हतं. मला नुसतं टेन्शन होतं कारण मी खूप ऐकलं होतं की खूप घाट आहेत, खूप वर खाली आणि मी कधीच केलं नव्हतं तेवढं. म्हणजे ऑफकोर्स येऊर हिल्सला गेले तेव्हा थोडंफार केलेलं आणि इकडे जे मी प्रॅक्टिस करताना सगळे फ्लायओव्हर्स घ्यायचे, तर तेवढंच एलिव्हेशन गेनचं मला प्रॅक्टिस होती. पण मी ऐकून होती की मुंबई गोवा हे फ्लॅट नाहीच आहे, पूर्ण स्लोप्सच आहे. आणि कारण सह्याद्रीच खालतीपर्यंत जातो, तर त्याचे जे फुट हिल्स आहेत ते वर खाली होणारच बाय द कोस्ट लाईन.
त्यामुळे मेंटली मी त्याच्यासाठी प्रिपेअर होत होती की मला घाट चढायचे आहेत, उतरायचे आहेत. उतरायचं काही टेन्शन नव्हतं, चढायचंच होतं. कारण आमच्याकडे सेल्फ सपोर्टेड असल्यामुळे आमच्या बॅग्स आम्ही कॅरियर प्रत्येकाने लावून घेतलेलं आणि डफल बॅग्स लावून त्याला रशी बांधलेली. अच्छा. हां, त्याची काय मी प्रॅक्टिस पण नाही केली की वजन घेऊन कसं जाणार. पहिल्याच दिवशी जेव्हा मी तयार होऊन ती डफल बॅग म्हणजे एवढीच एक बॅग जी 7 दिवसाची, त्याच्यात सगळं होतं. अच्छा. हां. म्हणजे आपण प्रॉपर अशी नाही, hiking bag काहीच येते नाही. तसं काही म्हणजे नाही. कारण मला आणि पाठीवर काहीच पाठ रिकामी. नको होतं. कारण जेव्हा चालवतो तेव्हा घामाने खूप त्रास होतो आणि हो. प्लस तुम्हाला तुमचं फ्री हवी बॉडी सायकलिंग करताना. त्यामुळे मला पाठीवर काहीच नव्हतं. एक वेस्ट पाऊच होता आणि पाठी ती बॅग, त्याच्यात पण एकदम मिनिमल गोष्टी. म्हणजे एक रायडिंगचे क्लोथ्स जे घातलेले कपडे आणि अजून एक एक्स्ट्रा पेअर दुसऱ्या दिवशीसाठी, कारण आणि अजून एक जर्सी एक्स्ट्रा, हे एवढंच. आणि रात्री चेंज करून झोपण्यासाठी एक नाईट वेअर. अच्छा. हे एवढ्याच गोष्टी होत्या. गोव्यापर्यंत एवढ्यामध्येच घेऊन जायचं होतं. कारण आणि रोज रात्री आम्हाला आमचे कपडे धुवावे लागायचे, हां. ज्या दिवशी रायडिंग बरोबर. केलेले कपडे, आणि ते सुकवायचे आणि ते सकाळपर्यंत प्रार्थना करत राहायचं की हे सुकू देत. कारण आणि थंडी होती पण नाही, सुकायचे. तरी आम्हाला फॅन फुल लावून ठेवायला लागायचं. त्यामुळे ती खूप वेगळीच मजा होती. आणि छान वाटलं. म्हणजे मला माझ्या 2 रायडर्स बरोबर पण खूप मजा आली. खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडून पण आणि स्वतःहून पण. म्हणजे तुम्ही ते त्याच्याबद्दल मग बोलीन हवे तर. म्हणजे कसं मेंटली फिजिकली प्रेपरेशन तर चालूच होतं जायच्या आधी, बट मेंटली ॲक्च्युली तिकडे राईडवर तुम्हाला यू काइंड ऑफ बिकॉज सो मच सेल्फ टॉक आणि सो मच सेल्फ मोटिवेशन पण द्यावं लागलं. ऑफकोर्स एक्सटर्नल मोटिवेशन होतंच फ्रॉम अनिल आणि अमित, बट स्वतःला स्वतःशीच बोलून करावं लागतं. म्हणजे कन्व्हिन्स करून की तू हे करू शकतेस, आणि ते सगळं ऑन द वे करावं लागलं. राईट. विथ सो मेनी आवर्स ऑफ रायडिंग. राईट. ॲब्सोल्युटली. या